Next part is dipole moment of different combinations of magnet. Different combinations of magnets are dipole moment of yellow find out price. Okay. Ata different combinations of dipole moment find out karna stay ek important formula to mala maithi paiji. And to manje kaya ata dipole moment ka hai vector quantity. Okay. And don magnet different angle madhi suppose arrange keli. The resultant dipole moment kaya nara hai. So formula yacha sati kaya nara baga formula. Resultant dipole moment that is equal to square root of m1 square plus m2 square plus 2 m1 m2 cos of angle between them. Okay, so this is the formula for resultant dipole moment. Jar don magnet astil and the different combination madhe thevle tar kay honar ahe resultant dipole moment cha ya padhatine formula yenar ahe. So resultant dipole moment is mr is equal to square root of m1 square plus m2 square plus 2 m1 m2 cos theta. Okay, yache kahi example bagya. For example, number 1, suppose first combination is like this, two magnets are placed perpendicular to each other. Okay, yes, dipole moment ahe m, yes, dipole moment dekhili m ahe. Here there is a north pole, here there is a south pole, and yacha dekhil kay honar ahe. On this side suppose there is a north pole, on this side suppose there is a south pole. South pole and north pole. Theek hai. Ata resultant dipole moment kase yenar baga. Tar ithe vector don kadav lagel. Okay, don vector kase kadnar? Ekas point madhun don vector kadaiche ani mag tyancha madla angle tharvayacha. Suppose ha magnet number 1 ahe ani ha magnet number 2 ahe. तर डायरेक्शन कशी येणार बघा. वन ची डायरेक्शन साउथ टू द नॉर्थ म्हणजे अशी येणार आहे. ओके, आणि सेकंड ची डायरेक्शन जी आहे ती अशी येणार आहे. ओके, फर्स्ट जो आहे साउथ टू नॉर्थ म्हणजे असा येणार आणि सेकंड साउथ टू नॉर्थ म्हणजे काय येणार आहे त्याचा देखील साउथ खाली आहे आणि नॉर्थ वर आहे. हा सेकंड ची डायरेक्शन आहे. दोन्ही यम यम आहेत आणि मग दोघांच्या मध्ये अँगल किती येतोय 90 डिग्री येतोय. सो रिझल्टंट डायपोल मोमेंट इन दिस केस इज स्क्वेअर रूट ऑफ यम स्क्वेअर प्लस यम स्क्वेअर प्लस 2 यम यम कॉस 90. कॉस 90 म्हणजे 0 होणार ना. सो स्क्वेअर रूट ऑफ यम स्क्वेअर प्लस यम स्क्वेअर. ओके, दॅट इज 2 यम स्क्वेअर. सो रूट 2 यम ही रिझल्टंट डायपोल मोमेंट येणार आहे. Okay, next part. Second combination is suppose like this. So this is the first magnet having dipole moment m. This is the second magnet which is also having dipole moment m. And pole suppose a shape. Here there is a south pole, here there is a north pole of the first magnet. So this is number one. And second sir, north pole ita ahe and south pole ka ahe. सॉरी, सेम पोल एकत्र सुरुवातीला घे. साउथ पोल इथं आहे आणि नॉर्थ पोल इकडे आहे आणि यांच्यामध्ये अँगल आहे 60 डिग्री. आता याची डायग्राम काढून बघूया. पहिला जो आहे फर्स्ट मॅग्नेट हा असा येणार आहे, दॅट इज ऑफ यम, साउथ टू नॉर्थ ना. आणि सेकंड कसा येणार, साउथ टू नॉर्थ म्हणजे असा येणार हॉरिझॉन्टल यम. आणि दोघांच्या मध्ये अँगल किती आहे 60 डिग्री. रिझल्टंट डायपोल मोमेंट किती येणार बघा, एम आर इज इक्वल टू
स्क्वेअर रूट ऑफ एम स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस टू एम इंटू एम म्हणजे एम स्क्वेअर कॉस ऑफ 60. कॉस 60 म्हणजे हाफ, म्हणजे एम स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर म्हणजे रिझल्टंट डायपोल मोमेंट येणार आहे स्क्वेअर रूट ऑफ 3 एम स्क्वेअर म्हणजे रूट 3 एम येणार. थर्ड अरेंजमेंट नाऊ, फर्स्ट मॅग्नेट इज लाईक दिस, अँड दिस इज सेकंड मॅग्नेट. ओके, किंवा हा याला फर्स्ट म्हणूया आणि याला सेकंड म्हणूया. आता कसे पोल्स आहेत बघा, नॉर्थ किंवा साऊथ, हा नॉर्थ अँड साऊथ आणि साऊथ अँड नॉर्थ. प्रिव्हियस डायग्राम मध्ये काय केलेले होते, साऊथ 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 पोल एकत्र ठेवलेले होते. आता काय केले बघा, इथं डिसिमिलर पोल्स आर प्लेस्ड टुगेदर अँड वन्स अगेन अँगल इज 60 degrees असं डायग्राम मध्ये दाखवलेलं. तर आता बघा, दोन वेक्टर मधला अँगल काढण्यासाठी पुन्हा एकदा डायग्राम काढावा लागेल. नंबर वन जो येणार आहे तो या डायरेक्शन येणार, बरोबर आहे ना, दिस इज एम नंबर वन. आणि नंबर टू जो आहे तो साऊथ टू नॉर्थ म्हणजे त्याच पॉइंट मधून काढलं तर इकडे येणार, त्याची डायपोल मोमेंट देखील एम आहे. आणि दोघांच्या मध्ये अँगल किती येणार आहे, आता हा अँगल 60 दिलाय ना तुम्हाला, हा 60 degrees दिलाय, त्याच्यामुळे हा किती येणार आहे 120 degrees. म्हणजे डायग्राम म्हणजे जो अँगल दाखवलेला आहे तोच अँगल घ्यायचा नाही, अँगल काढून बघायचं. तो ऍज इट इज तो 60 degrees येतोय का 180 minus 60 म्हणजे 120 येतोय ते बघावं लागेल तुम्हाला. तर इथं रिझल्टंट डायपोल मोमेंट काय येणार, मग स्क्वेअर रूट ऑफ एम स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस टू एम स्क्वेअर कॉस ऑफ 120 म्हणजे -1/2 असतं. कॉस ऑफ 120 इज -1/2. आता किती होणार बघा, एमच येणार, कारण एम स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर मायनस एम स्क्वेअर होणार ना, इथं मायनस एम स्क्वेअर म्हणजे एक एम स्क्वेअर कॅन्सल होईल. आणि रिझल्टंट डायपोल मोमेंट पुन्हा एकदा काय येणार आहे, एम इतकी येणार आहे. ओके, तर या पद्धतीने रिझल्टंट डायपोल मोमेंट येईल. असे डिफरंट कॉम्बिनेशन आहेत आणि असे डिफरंट कॉम्बिनेशन जे आहे ते आपण काय करूया, आता थोडेसे नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. ओके, बाय.